माय मराठी माय बोलीचं महा चॅनल पुंडलिक वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय जगद्गुरु राम महाराज की जय संत सोपान काका महाराज की जय शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय श्री गुरुदेव दत्त गणपती बाप्पा मोरया सदानंदाचा एळकोट वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समाप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वथा गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमास्तुते सच्चिदानन्दरूपाय आज प्रवचनासाठी निवडलेली ओवी माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी तुम्हा आम्हा भक्तांसाठी माझा मराठीची या बोल कौतुके परी अमृताते पैजा जिंके ऐसी अक्षरे रसिक मिळविन मराठीतून जे संस्कृतमध्ये होतं हिंदूंचा पवित्र ग्रंथ श्रीमद भगवद्गीता त्याचंच टीकात्मक परीक्षण माझ्या माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीच्या रूपातून केलेलं आहे आणि त्या ज्ञानेश्वरीचे एकूण अध्याय 18 आहे. 9वा अध्याय हा भक्तिरसाने परिपूर्ण असा आहे. त्या 9व्या अध्यायातील ओवी क्रमांक 516 काय म्हणतात महाराज तरी जळजळो निवहिला निग ये भक्तीची ये वाटे लाग जिया पाविसी अव्यंग निजधाम माझे. काय सांगितलेलं आहे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला गीतेच्या माध्यमातून उपदेश करतात आणि त्याचंच प्राकृतमध्ये माऊली सांगतात. काय म्हणतात अर्जुनाला भगवान श्रीकृष्ण हे अर्जुना तुला माझ्या अविनाशी स्वरूपाचं जर दर्शन घ्यायचं असेल तर तुला या संसारातून अंग झटकून बाजूला गेलं पाहिजे आणि माझ्या भक्तीला लागलं पाहिजे. तू मला ओळखलेला आहेस नाही फक्त मित्राच्या रूपाने सख्याच्या रूपाने ओळखलंय पण माझ्या त्या अविनाशी रूपाची तुला जर ओळख करून घ्यायची असेल ना तर तुला ही भक्तीच करावी लागल आणि ती भक्ती संसारात राहून होणार आहे पण ते मन तू संसारात गुंतवून देऊ नको ते माझ्या निजधामा माझ्या चरणी लाव तू मन मीची करी माझी या भजना प्रेम धरी मग सर्वत्र नमस्कारी मज एका ते पुढे 17व्या ओवीमध्ये 517व्या ओवीमध्ये सांगतात की तू मन मनात एकत्र कर आणि माझ्या भजनाला लाग त्यावेळेला अविनाशी स्वरूपाचं दर्शन घडणार आहे. मग ह्या अविनाशी स्वरूपाचं दर्शन घडण्याची गरज काय आहे तर आम्ही त्याच्यासाठीच जन्माला आलेलो आहे भक्तीच घडली पाहिजे आणि मग ह्या मनुष्य जन्माची इच्छा करणारे कोण आहेत भक्तीचे प्रकार किती आहेत भक्तांचे प्रकार किती आहेत याचा थोडासा परमार्श घेतला याचं प्रबोधन झालं की आपली ओवी संपुष्टात येणार आहे. मग भक्ती कशी करायची आहे का करायची आहे अशी भक्ती कोणी केली होती भक्तीची परंपरा काय आहे तर ही भक्ती नवविधा भक्ती म्हटलं जातं. मग त्याच्यामध्ये काय आहे नामस्मरण कीर्तन श्रवण पादसेवन
अर्चन पूजन दास्य सख्य आणि आत्मनिवेद अशा भक्तीच्या नवा प्रकार सांगितलेले आहेत। या नऊ प्रकारामध्ये त्या ज्ञानचक्षुने पाहिल्यानंतर ते ज्ञान पैगा बरवे तरी मणी अति अणावे तरी संताया बजावे सर्वास्वेसी। त्या ज्ञान चक्षुने अंतकरणाने जर आम्ही पाहिलं तर आमच्या लक्षात काय येतं, हे जे नऊ प्रकार आहेत ते वेगवेगळे आहेत। पहिलं नामस्मरण श्रवण आणि कीर्तन ही नामरूप भक्ती आहे। नंतर देवाचं रूप पाहून गंध लावला जातो, पूजा केली जाते, वंदन केलं जातं, ही तीन प्रकारची सहा क्रमांकापर्यंत चार पाच आणि सहा ही रूपाची भक्ती आहे। तर सात आठ आणि नऊ दास्य सख्य आणि आत्मनिवेदन ही काय आहे, तर भाव रूप भक्ती आहे। अहो तुम्ही आम्ही माणूस आहे आणि माणसाने आम्हाला जन्मच त्याच्यासाठी दिलेला आहे। देवे दिला जन देह भजना गोमटा परी आड झाला फाटा बाधिकेचा मुक्त होता परी बळेची झाला बद्ध आणि घेऊन या छंद माझे माझे चुकलोय आपण। देवाने देह आम्हाला भजनासाठी दिलाय आणि आम्ही मात्र भोजनासाठी हलवायला लागलेलो आहोत। परंतु या सात आठ आणि नऊ भावरूप भक्तीमध्ये प्राण्यांनी आणि पशुंनी भक्ती केलेली आहे, दास्य भक्ती कोणी केलेली आहे, हनुमंतरायांनी केलेली आहे। आणि असा हा भाव होता, यामध्ये जटायूचं पण वर्णन केलेलं आहे। काहीतरी रावणाला सांगायचं होतं म्हणून रावणाने शपथ घातली की खरं सांग तुझं मरण कशात आहे। तर या रावण प्रभू रामचंद्रांची शपथ घातली, माझ्या स्वामींची शपथ घातली, माझ्या जीवनाचं मला काहीच घेणं देणं नाही, माझा जन्म माझ्या प्रभूच्या जीवनासाठी अर्पण झाला तरी चालेल, क्षणाचाही विचार न करता ह्या जटायूनं आपलं मरण माझ्या पंखात आहे असं सांगितलं। कपटी रावणाने क्षणाचाही विचार न करता धाडकन दोन्ही पंख बाजूला केलेले आहेत। आणि काहीतरी सांगायचं म्हणून प्रभू रामचंद्रांचं नामस्मरण चिंतन करत रक्ताच्या थारोळ्यात पडत पडून राहिलेला हा जटायू काही वेळेना सीतेचा शोध करण्यासाठी प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मण त्या वाटेने आले आणि तो मंद स्वर ऐकून त्या बाजूला गेले आणि पाहता तर काय हा जटायू रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आहे आणि प्रभू रामचंद्रांचं नामस्मरण चिंतन करतंय। त्यावेळेला प्रभू रामचंद्रांनी क्षणाचाही विचार न करता मांडीवर उचलून घेतलं आणि मांडीवर उचलून घेतल्यानंतर ज्या वेळेला विचारलं बाबा आता तू थोड्या वेळाने मरणार आहेस तर मी तुला तुझं पूर्वीचं सगळं जीवन तसंच आहे तसंच प्राप्त करून देतो। त्या जटायूनं उत्तर दिलेलं खूप चांगलं आहे। काय म्हटलं जटायू, देवा प्रभू मरताना तुमचं नाव अंतिगती सामती, मरताना तुमचं नाव मुखात यावं म्हणून लोक आयुष्यभर भक्ती करतात, देवाचं नाव घेतात। मी किती भाग्यवान आहे तुमच्या मांडीवर मला देह ठेवता येतोय, मरण प्राप्त होतंय। बरं ठीक आहे म्हटले, मग मरणाराची शेवटची इच्छा काय आहे? काही नाही म्हणले प्रभू, गेले पाच सहा सात तास या कपटी रावणाशी युद्ध खेळून खेळून मी दमलोय, मी थकलोय आणि आता माझ्यात अजिबात त्राण नाही, जीव तहानेने व्याकुळ झालाय प्रभू, मला पाणी प्यायला मिळालं तर बरं होईल। मग आजही नगर जिल्ह्यामध्ये संगमनेर मध्ये तिथं टाक्याचं तीर्थ म्हणून जटायूची संजीवन समाधी आहे। प्रभू रामचंद्रांनी बाण मारला आणि पाणी तिथून मिळालं आणि आजही ते टाक्याचं तीर्थ म्हणून प्रसिद्ध आहे। मग आम्ही जर पशु पक्ष्यांनी, मग हनुमंतरायांची भक्ती तर आपल्याला माहिती आहे, आज बजरंग बलीचा वार आहे, आज एकादशी आहे, आज जया एकादशी आहे, ही प्रभू रामचंद्रांनी केली सीतेच्या प्राप्तीसाठी। मग एकादशी, एकादशी कशाला म्हणायचं? पंच ज्ञानेंद्रिय, पंच कर्म इंद्रिय आणि अकरा व मन एकत्र करुण अंतकरण चतुष्ट करुण थोर मनान केलेली भक्ती म्हणजे एकादश व्रत आहे। ते
आधी मन घ्या हाती आणि मग गणाचा गणपती। थोडक्यात नवविधा भक्तींच्या नऊ प्रकार, पहिली आहे ती नामरूप भक्ती, दुसरी आहे ती रूपाची भक्ती आणि तिसऱ्या तीन प्रकारच्या आहे दास्य, सख्य आणि आत्मनिवेदन। काहीतरी सांगायचं होतं जटायूला। सख्य भक्ती ही अर्जुनाची आहे आणि आत्मनिवेदन जटायूचं आहे। दास्य भक्ती माझ्या हनुमंतरायांनी केली, इतकी भक्ती केली की शरण गेले संत तुकाराम महाराज, शरण शरण हाणु म्हणता तुम्हा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभटा। त्या वेळेला माझ्या हनुमंतरायांनी उत्तर किती सुंदर दिलंय, दास्यत्व निकट हनुमंते पै केले आणि तेव्हा देखिले रामचरण। मी मुद्दामून पशु पक्ष्यांनी भक्ती केली, मग माणसाला भक्ती करायला काय हरकत आहे? अहो आमचं वर्म चुकलंय, आम्हाला याच देही घडे देवाचे भजन आणि हे ज्ञान नाही कोठे। याच देहामध्ये म्हणजे मनुष्य जन्मामध्येच आम्हाला भक्ती करता येते। त्या अखिल कोट ब्रह्मांड नायकाने ज्या वेळेला सृष्टीची निर्मिती केली तेव्हा चार वाणी, चार खाणी, लक्ष 84 जीवयोनी निर्मिल्या। त्याच देवानं तुमचा आमचा जन्म जन्माला घातलेला आहे। हा मनुष्य जन्म तेवढा एक उभा आहे, बाकीचे पाहिले तर आडवे आहेत। आहार विहार भय मैथुन सर्व योनीसी समसमान, परी मनुष्य देहीचे ज्ञान वेगळेच आहे। कारण याच देहामध्ये तुम्ही परमेश्वराचं नामस्मरण चिंतन करून पुनरपी जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरी शयनम, किती वेळा जन्माला यावं? कारण किती वेळाने आम्हाला जन्म प्राप्त झालेला आहे, अहो लक्ष 84 योनीतून प्राप्त झालेला हा मनुष्य देह आहे। एक एक योनी कोटी कोटी फेरा तेव्हा लागे वारा माणसाचा। 83,99,999 जीव सगळी सृष्टी निर्माण करून झाली। आणि मागे वळून पाहताना माझ्या प्रभू परमात्म्याला आजही माणूस कसं आहे, समाजप्रिय आहे। माझं कोणीतरी असावं, माझं भजन चिंतन करणारं, मला आठवणारं, माझं नामस्मरण करणारं कोणीतरी असावं म्हणून शेवटची पाळी मनुष्य जन्म। किती महत्त्वाचा आहे मनुष्य जन्म, म्हणून देवानं त्याचं नामस्मरण चिंतन भजन करण्यासाठी मला तुम्हाला आम्ही तुम्ही किती भाग्यवान आहोत। कारण स्वर्गीचे ते अमर, स्वर्गीचे ते अमर इच्छिता ती देव, आणि मनुष्य जन्म व्हावा आम्हा। काय हो सर्व जन्मांचे शेवटी, सर्व जन्मांचे शेवटी मनुष्य जन्म पावे पाठी, आणि याहून सुंदर कीर्ती म्या रचली नाही। भगवान श्रीकृष्णाला समजावून, अर्जुनाला श्रीकृष्ण समजावून सांगतात, अरे सर्व जन्माच्या शेवटी हा मनुष्य जन्म मी का दिलाय? कारण माझं भजन पूजन करणारे कुणीच मला आढळले नाही रे। पशुपक्षी काय पाप पुण्य जाणीती, उत्तम मध्यम भोग भोगीती का हो, त्यांच्यामध्ये सगळं आहे। परंतु तुम्ही कोणत्या प्राण्यांनी पक्ष्यांनी भजन केलंय, मंदिरात आलाय, पहाटेचा काकडा केलाय, हे कुणी ऐकलं आहे का? तर नाही। तर याच देहामध्ये आम्हाला आहे। परंतु मग हा जीव आहे ना, कोहम कोहम म्हणत होता जीव देवाला, म्हणत होता ह्या कसा आहे हा देह, नाशवंत आहे, मला मूत्राचा बांधा आहे। त्या एकाच मदालसेने त्या मुलाला पाळण्यात उपदेश केलाय की सोहम जो जो रे बाळा, हा देह नाशवंत आहे, म्हणून तू देवाचं नामस्मरण चिंतन कर। मग कसं आहे, अशा ह्या आईच्या पोटात असताना उलट्या स्वरूपात, आता विज्ञानाकडे विज्ञान युग आहे, सोनोग्राफी केली जाते आणि मग बाळाचं डोकं हे खाली आहे आणि उलट्या अवस्थेत गुदमरलेला जीव त्या देवाला म्हणतो, देवा देवा ह्या दुःख यातनेतून तू मला बाहेर काढ, मी तुला विसरणार नाही। एक वेळ करी या दुःखा वेगळा दुरितांचे जाळे उगवूनी, आठवील पाय हा माझा नवस, रात्र आणि दिवस तू का मने
कसा आहे। संतांनी सुद्धा आपल्याला प्रमाण देऊन सांगितलंय की ह्या परमेश्वराचं नामस्मरण चिंतन करायचंय। माझ्या वडिलांची मिरासिका देवा आणि तुझी चरण सेवा पांडुरंगा। भक्तीचा कळस चढवणारे जगद्गुरु संत तुकाराम महाराजही सांगतात की हाकारुणी सांगे तुका आणि नाम घेता राहू नका। पण आमचं नाही, आमचं वर्म कुठं चुकलं, चुकलिया वर्मा फेरा पडे। बहुत जन्मा अंती आणि जोडी लागली सी हाती। बहुत केला फेरा तेव्हा सापडला निवारा। या निवाऱ्याला आलोय ते फक्त खाण्यासाठी नाही आणि संसार करण्यासाठी नाही, तर आत्म्याच्या कल्याणासाठी करायचे। भक्ती कशासाठी करायची? नैनम छदंती शस्त्राने नैनम दहंती पावका। काय आहे, कुठल्या अस्त्राने शस्त्राने हा आत्मा कापता येत नाही। जाळ्यात टाकला तर जळत नाही, पाण्यात टाकला तर भिजत नाही, वाराही त्याला वाहून नेऊ शकत नाही। पण तो एक करतो, हे शरीर नाशवंत सोडतो। जैसे जीर्ण फेडीजे आणि नूतन वेडीजे, सहाव्या अध्यायात सांगितलेलं आहे। हे आत्मा आहे, आत्म्याच्या अविनाशी आत्म्याच्या कल्याणासाठी तुम्हाला आणि मला भक्ती करायची आहे। मग ती भक्ती करताना वर्म कुठं चुकलं? ज्या वेळेला पोटात होतं, उलट्या अवस्थेत होतं, गुदमरलेलं होतं, त्यावेळेला आम्ही देवाला सोहम सोहम सोहम, देवा मी तुला विसरणार नाही, तुझी मी भक्ती करेल, तुला क्षणभरही विसरणार नाही, सतत नामस्मरण चिंतन करेल, तुला आठवेल। मग शेवटी काय झालं? मोह मायेमध्ये हा जीव गुंतला, देवाने जीवाला बाहेर काढलं, आईच्या पोटातून बाळ आलं, जीव आणि शिव एक होतं। पहा, नाळ खणल्या गेली आणि जीवापासून शिव वेगळं झालं, आणि तेव्हाच आमचं वर्म काय चुकलं। जीव म्हणायला लागला कोम कोम, क्याव क्याव क्याव, बारडायला लागलं। केव्हा म्हटलं होतं मी तुझी भक्ती करेल, तुझं नामस्मरण करेल, तुझं चिंतन करेल, तुला आठवेल। आणि ह्या मोह मायेमध्ये जीव गुंतला, कारण अनेक नात्यांमध्ये तो गुरफटला गेला, आणि त्यामुळं तो आपल्या देवाला दिलेलं वचन विसरला। मला सांगा, हे वचन विसरून विसरला का याची थोर झाली हानी, आणि पचतील खाणी 84 पुन्हा आहे। जन्माला आला, हल्या आणि पाणी वाहून मेला, ही गत तुमची माझी होऊ नये। माती असी मातीत मिळसी, देह हा पाचाचा आणीला उसना, आणि शेखी ज्याचा त्याला देणे आहे। म्हणून ह्या देहामध्ये शेवटच्या श्वासापर्यंत जोपर्यंत जीव आहे ना, तोपर्यंत देवा तू मला त्याच्याच साठी जन्माला घातलेला आहे, आणि मी तेच कार्य करण्याचं सतत कार्य करेल, तेव्हा तू माझ्यासाठी माझ्याजवळ असतील। कारण जेथे जातो तेथे तू माझ्या संगाती, आणि चालविसी हाती धरून या। मग वर्म चुकलं, मग देवाने पण सांगितलं जर जीवाने शिवाला सोडलं म्हणून आम्हाला हे दुःख निर्माण झालेलं आहे। मग या दुःखाची जर आम्हाला निवृत्ती करायची असेल तर परमार्थाची प्राप्ती केली पाहिजे, त्याची भक्ती केली पाहिजे, आणि त्या निजधामाला शेवटी जाताना, परमेश्वराने जन्माला येताना फक्त आयुष्याची तीनच पानं आहेत। हो, पहिलं पान आणि शेवटचं पान हा माझा अखिल कोट दयागण परमात्मा लिहितो, मात्र मधलं पान मात्र तुमच्या माझ्या तुम्हाला लिहायला कर्मावर अवलंबून आहे, आणि ते आपलं आपण लिहायचं आहे। मग जैसं कर्म तशी फळं असतात। पहा, तुम्ही जे कराल ना, आपल्याला वाटतं की मी जे काही करतो, देह देवाचे मंदिर आणि आत आत्मा परमेश्वर जर आपण म्हणतो, तर पेपरच्या पहिल्या पानावर काय बातमी वाचतो? आज बातम्या हेडिंगमध्ये ज्या वेळेला तुझी 24 तास लावतो, किंवा ABP माझा आम्ही बातम्या ऐकतो, त्यावेळेला काय ऐकायला मिळतंय? अहो, कान बंद करावे वाटतात। ही अवस्था का झालीये? कारण हे कलयुग घोर आलेलं आहे, आणि राम प्रवृत्तीपेक्षा रावण प्रवृत्तीकडे लोक का? तर विज्ञान युगाने केलेली प्रगती आहे। परंतु तुम्हाला मी सांगेल, जिथं आमचं विज्ञान संपत ना, तिथं माझं अध्यात्म सुरू होतं, माझा देवाचं अध्यात्म सुरू होतं। कारण पहा, खूप मोठी शस्त्रक्रिया झालेली आहे, 5-10 लाख गेलेले आहेत, आणि मग शेवटी 24 तासाची मुदत सगळ्या नातेवाईकांना बोलवून घ्या, आणि डॉक्टर्स काय सांगतात की शस्त्रक्रिया पार पडलेली आहे, परंतु अजून काय शुद्ध आलेली नाही,
आता 24 तासाची मुदत आहे आणि मग ते त्याच्या हातात आहे। म्हणजे डॉक्टर्स विज्ञान सुद्धा त्या देवाला मानत, कारण त्यानं जेव्हा या 7 दिवसात तुमचं माझं मरण आहे, मरणाला व्हायचं नाही, तेच संत तेच संत, ज्याने जाणीला भगवंत किंवा ज्याचं हे तर विठ्ठल संत अगोदरच मेलेले आहेत। साधू कुणाला म्हणायचं, 6 जणे दुतलेले आहेत। काम क्रोध मद मोह दंभ अहंकार, आम्हाला आता भक्ती का करायची हे मी सांगतेय, कारण त्याच्यासाठी जन्माला आलोय। 7 दिवसाचा आठवडा आहे। अरे राजा, आठवडा भर तू काय केलं? बाजार केला, हाट केला, संसार केला, जमीन जुमला घेतला, लेकीकडे जाऊन आला, परंतु आठवड्यातून तुम्हाला 7 दिवसाचा आहे, पण आठवडा का म्हटलं जातं? तू एकदा तरी मला आठव रे, कारण माझी आठवण करण्यासाठी, माझं नामस्मरण चिंतन करण्यासाठी मी तुला या मनुष्य योनीला जन्माला घातलेलं आहे, पण तू मला विसरतोस म्हणून तो आठवडा आहे। 51 बघा, 50 संपली ना की एक पाय वनात पाहिजे। पूर्वी 4 आश्रम होते। पहिला आश्रम कुठला होता? ब्रह्मचर्य आश्रम। नंतर कुठला आश्रम होता सांगा? गृहस्थ आश्रम। नंतर वानप्रस्थ आश्रम आणि नंतर संन्यास आश्रम। मग आता गृहस्थ आश्रम झाला 50 पर्यंत की मग 51 झालं ना की एक पाय वनात पाहिजे, वानप्रस्थ आश्रमाकडे जायला पाहिजे। पण नाही, आवाज चालली पंढरपुरा, येशी पासून येई घरा, परिसेग सुनबाई शिंकीचे कलवडू आणि मज वाचून नको फुडू। असं जर दह्या दुधात तुपात जर आमचं मन असल तर आम्हाला कधी पांडुरंग भेटणार आहे? कधी आमची भक्ती फलद्रूप होणार आहे? नाही नाही, वरपंग नको वरपंग देवा, आणि घेई माझी सेवा आवडीनी। काय ओ, हीच थोर भक्ती, हीच थोर भक्ती आवडते देवा, आणि संकल्पावी माया संसाराची, पण ती कशी? देह शुद्ध करोनिया भजनी भजावे, आने कांसे नाठवावे, दोष गुण। देह हा शुद्ध करायचा आहे, कारण हा कशाने भरलेला आहे? काम क्रोध मद मोह दंभ अहंकार या 6 ने भरलेला आहे। पा 13व्या अध्यायामध्ये माऊलींनी खूप सुंदर वर्णन केलेलं आहे, क्षेत्र कशाला म्हणायचं आणि क्षेत्रज्ञ कशाला म्हणायचं। हा ती बिल्डिंग दिसते ना 5 मजल्याची, ती आपली आहे, पठ्ठेची आहे, हे माझं म्हणतो। हा कोण झाला? क्षेत्रज्ञ झाला, मालक झाला, क्षेत्र मिळवलेला, जमीन जुंबला। परंतु हे 3.5 हाताचं, औट हात का मानव देह, संत कबीरजी खूप सुंदर म्हणतात की औट हात का मानव देह, अल्लाने तुझको दिया, खाया पिया सुख से सोया, नाहक जमाना गवाया। तू कधी करणार आहेस? क्षणभर नाही भंगुर भरवसाय, कधी हा काळ येईल आणि तुला घेऊन जाईल? कारण देह हे काळाचे, धन कुबेराचे, आणि तिथे माणसाचे काय आहे? तुमचं माझं काही नाही, याला निरोप की जावं लागतंय। परंतु क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ, क्षेत्रज्ञ हा आत्मा आहे, त्या आत्म्याच्या कल्याणासाठी भक्ती करायची, आणि ती भक्ती करण्यासाठी हे 6 धुतले पाहिजे। 6 धुण्यासाठीच मग काय? नामस्मरण आणि चिंतन हे फार महत्वाचं आहे। मग 6 कोणते आहे? नारदाने सुद्धा सांगितलेलं आहे भक्ती ह्याच्यामध्ये की अंत संघाचा त्याग आणि बाह्य संघाचा त्याग केला तरच भक्ती फलद्रूप होत असते। मग अंतसंघ कुठले आणि बाह्य संघ कुठले आहेत? तर काम क्रोध मद मोह दंभ आणि अहंकार, शरीर हे 36 तत्वांचं बनलेलं आहे, हे जन्माला येतानाच आमच्या बरोबर आलेले आहेत, ते अंतसंघ। मग बाह्य संघ कुठले आहेत? तर बाह्य संघ म्हणजे आप्तेष्ट, मुलं, बाळं, तुमचे जे सगळे नातेवाईक आहेत त्यांना बाह्य संघ म्हटलेला आहे। ह्या अंतसंघाचा आणि बाह्य संघाचा जर आम्ही त्याग केला, त्यावेळेला आमचं देह शुद्ध होणार आहे आणि त्या परमेश्वराच्या चरणी लीन होण्यासाठी आम्ही पात्र होणार आहे। मग त्याच्यासाठी कशाची गरज आहे? श्रद्धा वालभते ज्ञान तत्परासयन्तेन्द्रिया, ज्ञानं लभदा परा
शांतीमचिरेनादिगच्छति। विश्वास करी स्वामीवरी सत्ता, विश्वास पाहिजे, श्रद्धा पाहिजे, दृढ पाहिजे, दृढ हे मी करेल, हे माझा पांडुरंग करून घेईल, कारण त्याचं नाम मी माझ्या कंठात धारण केलेलं आहे ना। सारा सार विचार करा उठा उठी आणि नाम धरा कंठी विठोबाचे। पण पथ्य आहे, ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्य सांभाळावी। मग पथ्य कुठली सांगितलेली आहे? नित्यनेम नामी प्राणी ते दुर्लभ आणि लक्ष्मी वल्लभ तया जवळी। काय आहे? काही अवघड नाही, म्हणून भक्ती केली तर सोपी आहे, नाही तर अवघड आहे। मग आता आम्ही बाह्य संघाचा त्याग करू शकतो नाही का? सहजासहजी करतात। जडभरात राजा हरणी गर्भी गेला आणि घाला तो घातला वासनेने। शेवटी काय होती? वासना होती, मन त्याच त्या हरणामध्ये गुंतलं होत, करून त्याला परत हरणाच्या जन्माला यावं लागलं। कारण मरताना माझ्या हरणाचं कसं होईल हेच त्याच्या मनात येत होत, म्हणून अंत बाह्य संघाचा त्याग केला तरी आतलं काही गेलं का? नाही। परंतु ह्या बाह्य संघाचा त्याग करणं सोपं आहे, अंत संघाचा त्याग कधीही होत नाही। त्याच्यासाठी नामस्मरण रूपी अमृत पाहिजे। तरी कीर्तनाचे नी नटनाचे, तरी कीर्तनाचे नी नटनाचे, नाशिले व्यवसाय प्रायचित्ताचे, ते नामच नाही पापाचे ऐसे केले। कलियुगामध्ये खूप सोपी भक्ती आहे, कारण कलियुगामध्ये आयुष्य खूप छोटं आहे। पा, चार युग सांगितली जातात, त्रेतायुग, भक्त प्रल्हादाच्या काळातलं युग, भक्त प्रल्हादाची भक्ती, त्रेतायुग प्रभू रामचंद्रांच्या काळातलं युग, भक्ती आहे शबरीची भक्ती, तिनं आपल्या ऋषींच्या सांगितलेल्या वाक्यावर विश्वास ठेवला। विश्वासाचं बोलतोय आपण, विश्वास ठेवला तर 80व्या वर्षी प्रभू रामचंद्र या माझ्या शबरी मातेला भेटायला आले। ए रे माझ्या राम राया, राण बोर ही आणली तखाया, भोळ्या शबरीची भोळी ही माया, भोळ्या शबरीची भोळी ही माया। काय त्या शबरीची भक्ती होती? तिनं काय केलं होतं? बाह्य संघाचा त्याग केला होता। अरे 9व्या वर्षी लग्न झालं ठरलं होतं आणि लग्न दुसऱ्या दिवशी आहे आणि बघितलं तर दारामध्ये बकरी कोंबडी सगळे आहेत। आईला विचारलं, आई हे काय आहे? म्हणले, अगं आपल्या जमातीमध्ये भिल्ल समाजामध्ये ही मेजवानी आहे। हो, माझ्या लग्नाला एवढ्या ज्या निरपराध या मूक प्राण्यांचा बळी जात असेल तर ते मला लग्नच नाही करायचं म्हटली, आणि घर सोडून 9 वर्षाची असताना पळून गेली आणि मातंग ऋषींच्या आश्रमात सेवा केली। फळ काय मिळालं? प्रभू रामचंद्रांचं दर्शन झालं। त्रेतायुग, पुढे द्वापारयुग। द्वापारयुगामध्ये आयुष्य किती आहे पा? सत्ययुगामध्ये 1 लक्ष वर्ष आयुष्य होत, 1 शून्य पुसला गेला। पुढे प्रभू रामचंद्रांच्या आयुष्यामध्ये कृतयुगामध्ये, प्रभू रामचंद्रांच्या युगामध्ये कृतयुगामध्ये मनुष्याला आयुष्य राहिलं किती? 10,000 वर्षाचं। पुढे आलं द्वापार युग, श्रीकृष्ण कंसाचा काळ, 1 शून्य पुसला गेला, 1,000 वर्षाचं आयुष्य राहिलं। आणि त्या काळात भक्ती गोपिकांची होती, सगळ्यांनीच केली, पण राधेची भक्ती किती होती? किती भक्ती होती त्या राधेला, ज्या मुरलीचा हेवा वाटला। राधा गोळन करीते मंथन, अविरत हरीचे मनात चिंतन। काय करत होती? खरे सकर्म करो विधी नाना आणि मन रखो भैया कृपा विधाना। कलियुगाची भक्ती काय आहे? हातामध्ये काम मुखामध्ये नाम, हातामध्ये काम मुखामध्ये नाम आणि हृदयात राम, हृदयात राम। ते नामस्मरण कसं करायचंय? परा पश्यंती मध्यगा आणि वैखरीतून बाहेर पडून या दशद्वाराला धडकून जे नाम जातं ते खरं परमेश्वराचं नामस्मरण। वरपंगी नाही,
भजन भावपूर्ण अंतकरणाने जाणीवपूर्वक घेतलेलं नामस्मरण याला भजन असे म्हणतात. भजन हे आत्मउद्धाराचं साधन आहे, तर प्रवचन कीर्तन हे लोक उद्धाराचं प्रबोधनाचं परिवर्तनाचं साधन आहे. हे कलियुगात आहे. परंतु आज आपण राधेची भक्ती पाहतोय. राधेची भक्ती किती होती? परमेश्वर श्रीकृष्णाच्या पोटात दुखायला लागलं आणि वैद्याने सांगितलं गोपिकांची माती पायधूळ जेव्हा त्या परमेश्वराच्या त्या श्रीकृष्णाच्या कपाळावर लावली जाईल त्यावेळेला काय होणार आहे? त्यांचं पोट दुखायचं राहणार आहे. आता आपल्या चरणाची पायधूळ देवाच्या मस्तकावर लावायची म्हटल्यावर नरक यातना भोगाव्या लागणार हे सगळ्यांना माहिती होतं. कुणीही आपल्या गोपिकांनी पत्नीनी आपल्या चरणाची पायधूळ दिली नाही, परंतु माझ्या राधेची भक्ती मात्र देवाच्या अगोदर राधेचं नाव घेतलं जातं. राधा कृष्ण नावात काय आहे समजून घ्या आणि मग भक्ती करा. पुराव्याशिवाय काहीही बोलणार नाही. अनुभवाला अंगा तो या जगात येत असे. मग काय झालं? राधा म्हटली माझ्या पायधुळीनी चरणाने माझ्या गोपिकेची गोचरण लावल्यानंतर माझ्या पायधुळीनी जर माझ्या श्रीकृष्णाचं दुखणं बरं होणार असेल तर असे हजारो जन्म मी नरकात जाईल. ही राधेची खरी भक्ती आहे बा. परंतु राधेला सुद्धा स्त्रियांना हेवा वाटतो. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता. पातिव्रत्य करतील, खूप कार्य चांगलं करतील, पण माझ्यापेक्षा वेगळं काय आहे हे पाहण्याचा असावा. त्याशिवाय माणसाची प्रगती होत नाही. राधेच्या बाबतीत सुद्धा असंच घडलेलं आहे. श्रीकृष्णाच्या ओठावर असणाऱ्या बासरीला राधा प्रश्न विचारते. अगो ए मुरली, ए बासरी, अगो मी श्रीकृष्णाची एवढी मनापासून भक्ती केली, माझा सर्वाचा त्याग केला, तेव्हा मला श्रीकृष्णाच्या अंकापर्यंत मांडीपर्यंत जायला मिळालं, पण तू अशी कुठली भक्ती केली की तू श्रीकृष्णाच्या ओष्ठापर्यंत जाऊन पोहोचलीस? तेव्हा त्या बासरीनं त्या मुरलीनं काय उत्तर दिलं बरं? ती मुरली, ती बासरी, तो पावा काय सांगतो? अगं मी माझ्या नातेवाईकांचा सगळ्याचा त्याग केला आणि स्वतःला सर्वांगाला टोचून घेतलं. 9 होल आहेत त्या बासरीला. आणि तेव्हा त्या मधुर पाव्याचा आवाज श्रीकृष्ण काढू शकतात. इतका मी त्रास सहन केला तेव्हा मला त्यांच्या ओष्ठापर्यंत पोहोचायला मिळालं. आपण प्रबोधनासाठी प्रवचनासाठी ओवी घेतलेली आहे. अध्याय क्रमांक 9 ओवी क्रमांक 516 तरी जडजडो निवैला निग ये भक्तीची ये वाटे लाग जिया पाविसी अव्यांग निजदाम माझे. तुम्हाला मला त्या निजदामाला पोचायचे आणि मधलं पान कसं लिहायचं याच्यासाठी भक्ती करायची आहे. देवानं मला तुम्हाला जन्माला याच्यासाठीच का घातलंय म्हणून भक्ती करायची. पहिला प्रश्न होता आपला भक्ती का करायची. मग अशी भक्ती कुणी केली? सत्ययुगापासून द्वापार युगापर्यंतची भक्ती आपण ओझरती पाहिली. अहो एका एका ओवीवर 3-3 दिवस लोक बोलताय. माझं काय एवढं त्याच्यात आपल्याला वेळ पण कमी आहे, त्यामुळे जेवढं काही सांगता येईल रान पावर उरकता येईल तेवढं मी उरकायचा प्रयत्न करणार आहे. आणि तुम्ही एवढे श्रोते आहेत, वक्ता नव्हे श्रोते विना, तुम्ही एवढं जीवाचं कान करून ऐकता, एवढी दाद देताय, म्हणजे तो माझ्या मागे मागे पुढे आहे सांभाळीत. बुद्धीची दैवत आणि त्यांच्या मंदिरामध्ये आज मला प्रवचन करण्याचा योग आला हे तुमच्या आशीर्वादाने मी बोलतीये. मग आपले प्रश्न 2 सुटले. कलियुगातली भक्ती पाहूया आपण. आणि आपल्याला अंतसंघ बाह्यसंघ अजून मी तिथून पुढे नाही गेलेली. आपल्याला बाह्यसंघासाठी हे घेतलं मी. आता अंतसंघ म्हणजे काय करायचंय? काम क्रोध मद मोह दंभ आणि अहंकार. अरे बापरे, बुद्धी चित्त मल विक्षेप आवरण हा खूप मोठा मोठा प्रश्न आहे आणि मोठा विषय आहे. एका एका विषयावर आपण 3-3 तास बोलू शकतो. पण आपल्याला काय करायचंय? मन आधी मन घ्या तिने मग गणाचा गणपती. तू मन मीची करी,
माझी या भजना प्रेमदरी, मग सर्वत्र नमस्कारी मज एकाते। त्या मनाची एकाग्रता पाहिजे, जिथे जात होते ते तू माझ्या संगाती आणि चालविसी हाती धरोनिया। ही अवस्था कधी येती, जेव्हा आपण तरी जळजळो निवहिला नि, म्हणजे काय करायचंय हो, कुठं डोंगरात जायचंय नाही, घरातच राहून मन मात्र त्या परमेश्वराच्या चरणी लावायचे। म्हणून विठ्ठल विठ्ठल ह्या जनाबाईच्या गोऱ्या म्हणत होत्या, अर्जुनाच्या रोमा रोमातून कृष्ण कृष्ण आवाज येत होता, चोखोबाची हाडं विठ्ठल विठ्ठल म्हणत होती, कारण जळी स्थळी काष्टी पाशानी अखिल कोट दयागण परमात्मा जो भरून उरलेला आहे ना, तो सतत त्यांच्या कंठस्थ होता, सतत नामात होते, हा सोहमचा जप सतत त्यांचा होता। म्हणून ते तरले तरती हा भरवसा, नाम धारकाचा ठसा, नाम घेता वाया गेला ऐसा कोणी जाणिला। या भव संसार रूपी भवसागरातून पहिलं तीराला जायचं असेल ना, तर कलयुगामध्ये ज्याच्या हातामध्ये नामरूपी वल्ल आहे ना, तोच तरुण जाणार आहे, बाकीचे गटांगळ्याच खाणार आहेत। मग त्या गटांगळ्या खायच्या नसेल तर साधं आहे हो, साधं आणि सोपं आहे, हे पथ्य सांभाळायचंय। पथ्य तरी किती सोपं आणि साधं आहे, हे सहा धुवायचे, जे सहा आहे काम क्रोध मद मोह दंभ आणि अहंकार। मोह अहंकार, अरे बापरे अहंकार तर क्षणाभरच येतो, पण क्षण तीळभर जरी होता अहंकार, एका मेरू समान जाना, आणि ज्याचा अहंकार गेला तुका म्हणे देव झाला, दोन्ही प्रमाणे सांगते। चला माऊलींच्या ज्ञानेश्वरीतलंच सांगते, नऊशी स्वर्गाधिपती झाला तरी रहाटी भांबावला, भुजंग तो चिपावला नेण्याची काही काय आहे। पूर्वी असं म्हटलं जायचं आणि खरं आहे, 100 यज्ञ पूर्ण केले की स्वर्ग लोकांची प्राप्ती होत होती, परंतु हे सहजासहजी कोणाला शक्य होत नव्हतं। परंतु नहुष राजानं हे 100 यज्ञ पूर्ण केले आणि त्याला स्वर्गाची प्राप्ती होणार होती। इतकं लीनता नम्रता, खूप सगळ्याचा त्याग केला, त्यावेळेला त्याला ते मिळालं, परंतु ते मिळता क्षणी त्याचा अहंकार आणि काम बळावला। आणि काम बळावल्यानंतर बघा, हे दोन दृष्टांत, कामा आणि अहंकारासाठी आपण घेतलेला हा एक दृष्टांत, दोन याच्यामध्ये बसतोय। मग काय झालं, त्याचं काम इतकं बळावलं की त्याला असं वाटलं, अरे स्वर्गामध्ये इंद्र आणि इंद्राची पत्नी सची, आता ती माझी होणार, इंद्राची मी स्वर्ग लोक माझा झाला म्हटल्यानंतर हे सगळं मला मिळणार। मग आपण काय करूया, त्या सचीलाच आपण काय करूया, निमंत्रण पाठवूया, मला आता तुला भेटायला यायचंय। परंतु पत्नी होती ती इंद्राची, सची ही पतिव्रता होती, ती घाबरली, तिला काहीच सुचेना, आणि मग ते भांबावलेल्या अवस्थेमध्ये तिनं उत्तर दिलं की नहुष राजाला सांगितलं की आत्तापर्यंत कुठल्याही वाहनाचा ज्याने वापर केला नाही अशा नवीन वाहनामध्ये बसून तुम्हाला भेटायला ये। तिला वाटलं हे सगळं अशक्य होणार आहे, मग काय अवघड आहे, नहुष राजा होता, राजा बोले दल हले, हे ऋषी मुनी जपी तपी संन्यासी, हे किती झाले संन्यासी तरी मध्यानिशी तोंडवासी, भूक लागते कावळे कोकायला लागतात, आणि मग हे संन्यासी हे राजांचे आश्रित असतात, राजांचं सर्व त्यांना ऐकावं लागतं। मग ह्या जपी तपी महर्षी संन्यासी अशा महान संन्यासांना काय केलं, त्यांनी पालखीचे भोई केलं। पूर्वी पालखी वाहून नेणाऱ्याला भोई असं म्हटलं जायचं, भोई समाजाच्या लोकांनी पालखी वाहून नेली जायची, जसं कोळी समाज पखालीच्या रेड्यानं पाणी ओतात। माफ करा, मला कुठलाही जातीचा नामोल्लेख करायचा नाही आहे, परंतु भोई समाजाचं जे त्या काळातलं कार्य आहे हे विश्लेषण करण्यासाठी मला असं बोलावं लागतंय। आणि मग ह्या भोई समाजातल्या लोकांनी पालखी वाहून न्यायची असते अशी एक पालखी आणली, आणि त्या पालखीला वाहून न्यायला हे जपी तपी संन्याशी यांना जुंपलं आणि स्वर्गाची वाट चालू लागली। वाट चालत असताना हातामध्ये काम आणि मुखामध्ये नाम, सतत नामस्मरण करणारे आणि एक
किलो दीड किलोचं कमंडल उचलण्यापेक्षा जादा ओझं उचलण्याची त्यांना कधीच सवय नव्हती. स्नान संध्याला त्रिसंध्या करायला जाताना फक्त कमंडलू तेवढा असायचा त्या ऋषींच्या जवळ. मग एवढं ओझं, परंतु आता राजाची आज्ञा आहे म्हणून त्यांनी मान्य करावी लागली आणि ते चालतायत स्वर्गाची वाट. घामाघूम झालेत, लटपटतायत, परंतु चाललेत चाललेत मंद गतीने चालल्यामुळे या राजाला अहंकार आला, त्याचा काम बळावला आणि राग आला आणि त्या ऋषींना म्हटला तो, अरे चला लवकर. आणि चालेनात म्हणून मांडीवर मारलं. बघा ती वाईट कृत्य केलं ह्या नऊश राजाने. अगोदर लीनता होती, नम्रता होती, सगळं होतं म्हणून 100 यज्ञ पूर्ण करू शकले होते, परंतु काम बळावला, अहंकार बळावला, त्याचं काय प्रायश्चित्त आहे पा. मग ते ऋषी होते, मारलं तर ते वाईट वाटलं आणि क्षणात त्याला काय दिला, शाप दिला. अरे राजा, उन्मत्त झालास, काम वासना, इंद्राच्या पत्नीचा तू वासना करतोस, तू सर्प योनीला जाशील. आणि काय, क्षणात त्याचा सर्प झालेला आहे. मोह आणि माया तर तुम्हाला माहितीच आहे. मोह आणि माया का रावणाने केलेली आहे, सीतेसारखा तिनं रत्न चोरून नेलेला आहे. शेवटी काय झालं हे आपल्याला रामायण माहिती आहे, पूर्ण रामायण माहिती आहे. आपल्याला भक्तीपर बोलायचं आहे. आणि मग काम, क्रोध, मोद, मोह, दंभ आणि अहंकार. मोह तर अजिबात, मोहामध्ये पळून जडभरत राजाची काय अवस्था झाली, मोह कशात गेला, त्याचं मन कशात गुंतलं. नको नको म्हणा, गुंतू माया जाळी. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी अभंगातून इतका सुंदर जीवनाला उपदेश केलेला आहे. नको नको म्हणा, गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया, काळाची आवडी पडेल बा जेव्हा, सोडवेना तेव्हा माय बाप, सोडवेना राजा देशीचा चौधरी, अनेक सोयरी भली भली, तुका म्हणे तुला सोडवेना कोणी, एका चक्रपाणी वाचोनिया. काळरूपी यवन जेव्हा न्यायला येईल ना, तेव्हा काळरूपी यवनाच्या तावडीतून फक्त कुणी, श्रीकृष्णांनीच काळाला मारलेला आहे. म्हणजे श्रीकृष्णांनी मारले आहे नाही, मुचिकुंद ऋषी गुहेत लपून बसले होते आणि त्यांच्या अंगावर श्रीकृष्णाने काय केला, पितांबर टाकला त्याचा. अशा प्रकारे आपणाला आता वाईट वाटते. आताशी कुठं प्रवचनाला सुरुवात झाली आणि 45 मिनिटं कधी गेली समजलंच नाही. आता मला खूप खूप असं आवर्त घ्यावं लागणार आहे. तर कलियुगामध्ये अख्खे संत मला सांगायचे होते, कारण आपण कलियुगात आहोत. संतांनी रचलेल्या भांडारावर किंवा संतांनी सांगितलेल्या प्रमाणावर आपण चालतोय. मग हे 6 धुतले जातात, हे 6 ज्यांनी धुतले त्यांना साधू म्हटलं जातं, ह्या 6 ज्यांनी वार केला त्यांना वारकरी म्हटलं जातं. आता फार महत्वाचं सांगते, साधारण म्हणतो ए जाऊ दे मरू दे, किती काही बोललं काही सांगितलं ना तरी त्याच्यावर काहीच परिणाम होत नाही, साधारण आहे. अहो साधारण म्हणजे काय, साधन आहे. काम, क्रोध, मद, मोह, दंभ आणि अहंकार हे 6 त्यांनी धारण करून ठेवलेले आहेत त्याच्याजवळ. मग तो काय साधारण आहे का नाही, मग हे त्यांना कसंही काहीही सांगितलं तरी त्याच्यावर काहीही परिणाम होत नाही, म्हणून तो साधारण. म्हणजे असे हे 6 ज्यांचे गेले त्यावेळेला गणपती बाप्पा त्यांना बोलवतो. एकदा दोनदा बोलवून बघल, पण नंतर पण आमचा जर मोह झाला किंवा आम्ही परमेश्वरासाठी नाही वेळ देऊ लागलो तर काय होणार आहे. आता जाता जाता रामायणामध्ये, आता हे झालं देवाचं, पण आपण कलियुगामध्ये राहतोय आणि आता हे कलियुग कसं आहे, पार मध्यान्हात आलेलं आहे. ऐका कलीचे महिमान, असत्याशी रिजले जन आणि पापा देती अनुमोदन, करती हेळन संतांची. पूर्वी दसरा दिवाळीचे सण आहेत ना, संत येती घरा तोची दिवाळी दसरा. आता आम्ही म्हणतो साधू संत येती घरा, मागची पुढची दार बंद करा, टीव्हीचा रिमोट ऑन करा आणि टीव्ही सुरू करा. ही अवस्था का झाली, कारण हे विज्ञान युगामध्ये हे असं जे चंगळवाद आहे ना तो भावायला लागलेला आहे. परंतु रामायणाचे कर्ती कोण आहे, रामायण लिहिलं वाल्मिक ऋषींनी, महर्षी वाल्मिक, ते कोण होते, वाल्या कोळी होते. नारद महर्षी भेटले संत चरण रज, लागता सहज आणि वासनेचे बीज जळून जाई. मग या महर्षी वाल्मिक झाले नाही का, नाम नामस्मरण चिंतन केलं,
राम राम म्हणता म्हणता सोरट्यालाही फुटली पानं, तो दंडक घेतला होता त्याला सुद्धा पानं फुटली, वारुळ झालं, परंतु हे करायला लावणारी करती कोण होती, त्याची पत्नी होती। बघा बारकाईने जर पाहिलं ना, तर ज्या वेळेला नारद महर्षींना बांधून ठेवलं, त्या वाटमारी करायचे, ब्रह्महत्या करायचे, आणि ब्राह्मणांकडचा घेतलेला शाळीग्राम तो रांजणात टाकायचे। आजही वाल्यामध्ये ते 12 रांजण आहेत, 12 रांजण म्हणजे एक रांजण म्हणजे 12 बैलाची पात फिरले एवढा मोठा रांजण आहे। आणि आता तिथं पर्यटन क्षेत्र झालेलं आहे पा, म्हणजे ज्या काही सत्यवृत्ती आहेत लोकांनी सांगून ठेवलंय तेही अजून सत्य आहे। मग पत्नीला विचारलं, त्यांनी सांगितलं, नारद मुनी म्हटले, बाळा तू मला बांधून ठेवतो, हे तू कुणासाठी करतो, वाटमाऱ्या करतो, दरोडे घालतो ते ठीक आहे, पण तू हत्या करतो, ब्रह्महत्या करणं एवढं पाप आहे, आणि तू इतकं पाप केलं, या पापाचं शालन कसं होणार आहे तुझं, आणि तू कोणासाठी करतो? ते काय म्हटले, माझ्या बायका मुलांसाठी मी सगळं करतो। मग म्हणले, ते तुझ्या पापामध्ये सहभागी आहेत का? हो म्हणले, असणार की, कारण मी त्यांचं भरण पोषण करतोय, त्यांना मागल ते आणून देतोय, मी कुठल्या मार्गाने आणतोय ह्याचं मला देणं घेणं नाही, परंतु मी माझा पितृधर्म पाळतोय, पतीधर्म पाळतोय, मग ते का नाही माझ्या पापात सहभागी? जा म्हणले, जाऊन विचार। मग म्हणले, तुम्ही पळून जाताल? नाही नाही म्हणले, विना घे माझी घेऊन जा, आणि मला बांधून ठेव झाडाला। नारद मुनींना झाडाला बांधलं आणि पळत पळत पत्नीकडे आला। बघा दरोडेखोर आहे, लखलक ती कुराड खांद्यावर आहे, आणि एक जणांचे मुडदे पाडल्यात हे माहितीये, पण माझं थोड्या वेळाने काय होणार आहे माहिती असून सुद्धा त्याच्या पत्नीनं निर्भीडपणे उत्तर काय दिलं, काय म्हटल्या त्या? नाही म्हणले, की तुमचं कर्म तुमच्या बरोबर, आम्ही तुमच्या पापात सहभागी नाही। खडकन जागी झाले। मग अशाच माझ्या जर आताच्या ज्या पत्न्या आहेत, ज्या स्त्रिया आहेत, त्यांनी आपल्या दारात उंबरट्यात येणारा पापाचा पैसा जर घरातच येऊ दिला नाही, तर भ्रष्टाचार होणार नाही, आणि राम राज्य यायला अजिबात वेळ लागणार नाही, अजिबात वेळ लागणार नाही। कोण आहे तुमचं माझं, आम्ही काय करणार आहे, किती दिवस आहे? खेळता गेले बालपण, नाही झाले तुझे ध्यान, खेळता गेले बालपण, नाही झाले तुझे ध्यान, तरुणपणी हौस भारी, नाही आठविला हरी, तरुणपणी हौस भारी, नाही आठविला हरी, म्हातारपणी हे वा देवा, नाही घडली तुझी सेवा, म्हातारपणी हे वा देवा, नाही घडली तुझी सेवा, तुका म्हणे ऐसा लोका, कधी न पावे त्यांच्या मुखा। काय हो शेवटी, आम्ही बरोबर काय घेऊन जाणार आहे? अजिबात काही नाही। किती करीशी संसार, देह हा मातीला जाणार, किती करीशी संसार, देह हा मातीला जाणार, बंगला गाडी पैशाचे गटोडे सारे इथेच राहणार, देह हा मातीला जाणार, नामाने हानर देह नाही पुन्हा मिळणार, देह हा मातीला जाणार। श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की।